सन 2025 पर्व पहिले आणि आजच्या स्पर्धेचा पहिल्या सेमीफायनलचा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू होता लेक्शाच्या दिशेने चेंडू हा गटाला नक्कीच जात आहे. एका धावेचे रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जात आहे. देखील स्वरूपात 2 धावा इथे प्रणितच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतील. वैयक्तिक आणि संघाचं खातं खोललं जाते. धावांचं इथे श्रीगणेश होताना पाहायला मिळालाय. पहिल्या सेमीफायनलचा सामना आहे जो ह्या सामन्यामध्ये विजय संपादन करायचं थेट फायनल मध्ये प्रवेश करणार आहे. महत्वपूर्ण सामना दोन्ही संघांसाठी आपल्याला पाहायला मिळेल. गोलंदाजी कारकीर्द आपल्याला बंटी पाहायला मिळतोय. सलामीची जोडी क्रीडांगणाच्या पुढे दाखल आहे. स्ट्रायकिंग एड वरती प्रणित नॉन स्ट्राईक एड वरती आपल्याला एक हाईट ऑफ आज बरेच पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूवरती दुहेरी धावा घेतल्या देखील जातात. गोलंदाज पंचायतच्या डाव्या हाताकडून पुढे चेंडू घेऊन पहिली चेंडू प्रगती होत आहे. दुसरा चेंडू इथे मात्र समोरच्या दिशेने मोठा फटका खेळला जातो. झेलबादची संधी इथे मात्र झेल निसटली जाते. याच्या क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळालं. पहिल्याच दुसऱ्या चेंडूवरती नक्कीच प्रणित सारखा बोटावर इथे गारद करता आला असता. झेल निसटली जाते. मोठं योगदान इथे जीवनदार आपल्याला पाहायला मिळालं. प्रणितला संघाची धावसंख्या 3 या धावसंख्येवरती जाऊन पोहोचली आहे. प्रणितला मोठं जीवनदान दिलं जात आहे. त्या जीवनदानाचा इथे फायदा घ्यावा लागेल.
आता मात्र स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला परेश पाहायला मिळेल. बॅट टोकवलं बंटियाच्या गोलंदाजीचं आव्हान केलं देखील जात आहे. पुढे पुढील चेंडू इथे मात्र अवांतर धावलकीच आपल्याला पाहायला मिळतंय. पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचतोय. वाईड चेंडूचा क्रिकेटच्या पटलावरील नियम क्रमांक 25 वापरला जातोय. पंच इथे एक गोलंदाजाला दंडनीत करताना पाहायला मिळालेत. चांगली गोलंदाजी करावी लागेल, अतिरिक्त धावा रोखाव्या लागतील असं आपल्याला महत्वपूर्ण पाहायला मिळेल. पहिल्या सेमीफायनलची लढत आपल्याला या स्पर्धेची पाहायला मिळते. जो सगळे जिथे विजय संपादन करत होते फायनल मध्ये प्रवेश करणार आहे. पुन्हा एकदा परीक्षा स्ट्रायकिंग एंड वरती इथे मात्र फुलटॉस चेंडू होता. इथे मात्र नक्कीच पंचांचा इशारा आमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. 9 चेंडूचा आणि धाव एक धाव कंप्लीट केली जाते. 9+1 टोटल चेंडूवरती पुन्हा एकदा 2 धावा खर्च केल्या जात आहेत. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या पुढे सरकली आहे. 6 धावसंख्येवरती बिनबाद 6. चांगली सुरुवात TCC कुचांबे संघाची. नक्कीच चेंडूवरती फीड देखील असेल. मोठा फटका खेळण्याचं आमंत्रण दिलं जात आहे. मोठा फटका एक खेळणं गरजेचं असेल. क्षेत्ररक्षक आता षटकार रोखण्यासाठी तैनात केले देखील जात आहेत. पुन्हा एकदा पुढील चेंडू घेऊन फ्रीडचा चेंडू आपल्याला पाहायला मिळाला. लेक्शच्या दिशेने हलक्या तरी चेंडूला गटवला जातोय. एक धाव तरी ते कंप्लीट केली जाते. फ्रीडचा फायदा उचलता येत नाहीये. एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या 7 वरती जाऊन पोहोचली आहे. पहिल्या षटकातील अजूनही 3 चेंडूंची खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणारा हा सामना आपल्याला 5 षटकांचा पाहायला मिळाला. पहिल्या पॉवर प्लेचा षटक आपल्याला आतापर्यंत चांगला घडताना पाहायला मिळतोय. पॉवर प्लेचा इथे उपयोग केला जात नाही. कोणत्याही प्रकारचा इथे मोठा फटका खेळला जात नाहीये. संघाची धावसंख्या 7 धावसंख्येवरती अजूनही रोखली जाते. स्ट्रायकिंग गेट वरती आपल्याला अपरेश पाहायला मिळतोय. इथे मात्र हलक्या तरी चेंडूला खेळायचा नक्कीच पर्यंत होता. चेंडू ट्रॅव्हल होतोय डिक्लेशन बॉक्स मध्ये एका धावेसाठी. याच एका धावेने संघाची धावसंख्या 8 वरती जाऊन पोहोचले. मोठे फटके ते खेळणं गरजेचं आहे. नक्कीच 2 षटकांचा पॉवर प्ले असेल. पहिलं षटक प्रगतीपथावर येणार आहे. अजूनही 2 चेंडूंचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. एकदा गोलंदाजी मार करून आपल्याला बंटी पाहायला मिळेल. स्ट्रायकिंग एंड वरती परेश असेल. वैयक्तिक 2 चेंडू आणि 1 धावेवरती या सामन्यामध्ये खेळी करताना परेश पाहायला मिळाला. इथे मात्र मोठा फटका जरूर खेळला जाते, परंतु चेंडू ट्रँग्युलर डिक्लेरेशन बॉक्स मध्ये केवळ एका धावेसाठी. मोठा फटका तर खेळला होता, परंतु हे मोठे फटके समोरच्या दिशेने खेळणं गरजेचं आहे. संघाची धावसंख्या 9 वरती जाऊन पोहोचली. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचा खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी असणार आहे. एकदा गोलंदाजी मार करून बैठी तयार होताना पाहायला मिळेल. पंचांच्या डाव्यात अर्थातच राईट ओव्हर द विकेटने आपल्या गोलंदाजीला सुरुवात करतोय. पहिल्या षटकातील अंतिम चेंडूचे खेळ मैदानाच्या आतमध्ये बाकी आहे. स्ट्रायकिंग एंड वरती आपल्याला परेश पाहायला मिळतोय. या चेंडूवरती लक्ष्यच्या दिशेने हे चेंडूला कटळ जरूर जातोय. एक धाव तर इथे कंप्लीट केली जाईल. नक्कीच एका धावेवरती समाधान मानावं देखील लागेल. नक्कीच इथे मात्र थोडासा गचाळ आपल्याला पाहायला मिळाला आहे. एका धावेचं रूपांतर इथे दुसऱ्या धावेमध्ये केलं देखील जाते. या 2 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या देखील दुहेरी अंकात आपल्याला प्रवेश करताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या पहिल्या षटकाच्या अखेरीस बिनबाद 11. हॅलो आता तर चालू असं सामना TCC कुचांबे वर्सेस भैरवगड पॅन्थर्स. या दोन्ही संघांमध्ये अतिशय अतिदट सामना आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे. TCC कुचांबे वर्सेस परेश टाके वर्सेस कदम सर. बघूया पुढचा गोलंदाजी करण्यासाठी येतोय तो कुठे गावचा स्टार नितेश शिर्के. खरोखरच ज्याने काल कमालीची फलंदाजी केली होती तोच हा नितेश आज इथे आपल्याला पाहायला मिळतोय. गोलंदाजी करताना अष्टपैलू कामगिरी असते क्रिकेटमध्ये आणि फलंदाजी करतोय प्रणित टाके. दोन्ही जोडी अतिशय चांगली अशी फलंदाज इथे आपल्याला पाहायला मिळतील. दोन्ही बंधू परेश आणि प्रणित. कट केला चेंडू, 1 धाव मिळते डिक्लेअर स्वरूपात. संघाची धावसंख्या वाढते. धावसंख्या होते 12. दोन्ही संघांमध्ये अतिशय चांगले असे
प्लेयर आपल्याला पाहायला मिळतील आणि अतिशय चांगला असा हा सामना या मैदानामध्ये नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. पुन्हा चेंडू नितेश शिर्केचा बघूया काय करतो. सुंदर असा झेल घेतलेला तो कदम सरांनी. चांगला असा प्रयत्न. मला वाटतं विकास कदमने शिकलं पाहिजे झेल कसा घ्यायचा असतो. विकास बघत बसला उन्हाकडे, त्यात काय त्याला झेल जमलेला नाही. आता कौतुक करायला गेलाय कदम सरांचं आणि आपल्या संघासाठी एक चांगला असा गडी बाद केलाय तो कदम सर याने. आणि प्रणित परततोय तंबूकडे. अतिशय चांगला असा फलंदाज होता ज्याची आतुरतेने आम्ही कुत्रेकर वाट बघत होतो. तोच हा फलंदाज बाहुबली दादू टाकळे. खरोखरच आता एक तासापूर्वी जेवलाय त्याचा चमत्कार आपल्याला पाहायला मिळेल. मोठे मोठे फटके पाहायला मिळायला पाहिजे माझ्या भावाचे. दादू टाके घ्या नितीन टाके आणि गोलंदाजी करतोय नितेश शिर्के. दादू टाकेची अतिशय चांगली आपल्याला इथे फलंदाजी पाहायला मिळेल. अतिशय चांगला असा सामना. पुढचा चेंडू नितेश शिर्के याचा दादू टाकेला बघूया. दादू टाके काय करतो आपल्या संघासाठी. हो तेवढा चांगला असा अनुभव आणि चांगला मारेला फटका. दादूच्या बॅट मधून किती धावा मिळत आहेत. एक धाव मिळाले आहे. अतिशय चांगला असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते तिकडून ओमकार खैर याच्याकडून. तेवढी चांगली अशी गोलंदाजी करतोय आपल्या संघासाठी तो नितेश शिर्के. आपल्या संघाची धाव संख्या वाढवायची असेल तर परेशला खरोखर अतिशय चांगली आपली बॅट तर ती ह्या उन्हासारखी दाखवायला लागणार आहे. ती परेश टाके याला अतिशय चांगला असा फलंदाज आहे. ओहो आणि बघूया उंच गेला चेंडू की जेल चिपतो आणि बाद होतो तो. अतिशय मोठा धक्का बसतो TCC कुचांबे या संघाला आणि बाद होतो तो परेश टाके. नितेशने गोलंदाजी करत आपला हा झेल टिपलेला आहे. अतिशय चांगलं असं तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. 2 बिस्किट पुढे तात्या शिर्के यांचे जातात ते एक शांत कदम सर यांना तसे नितेश शिर्के याला पिंट्या बिस्किट घेऊन आला इथे आपल्यासाठी. फलंदाजी करण्यासाठी जातोय तो अनुराग सुर्वे. तेवढी चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ते आपल्याला नितेश शिर्के याची. अष्टपैलू कामगिरी करताना आपल्याला या मैदानामध्ये पाहायला मिळतो आपल्या कुठे गावचा सुपुत्र तोच नितेश शिर्के. पुढचा चेंडू हो तेवढा चांगला मारलेला बघे की धावा मिळतात. एक धाव पूर्ण केली आहे. विकास एक बॉल भेटला आपण खुश व्हायचं आहे आणि झेल का सोडली त्यावर विचार करायचा आणि पुढचा झेल घेण्यासाठी तयार राहायचं आहे. शेवटचा चेंडू दुसऱ्या षटकातील नितेश शिर्के याचा. हो तेवढा चांगला मारे फटका बघूया काय करतो प्रवीण जिरगरे. सोडण्याची चुकी आहे. प्रवीणला फिरवतोय चेंडू आणि ओ माय गॉड आणि माझा कोण आउट होतोय. दादू काय जागा सोडणार नाही कारण दादूला थांबणं गरजेचं आहे. अनुरागने खूप चलाकी केली आणि प्रवीणकडे बॉल गेलाय. लक्ष ठेवा तुम्ही चलाकी असते अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळणार आहे. एकच जागा कालपासून जशी काय नावावर केल्या की घेतलेली आहे त्यांना या. प्रवीण जिरगरे ज्या हेतून या टीम मध्ये गेला होता फलंदाजीसाठी हावडा प्लेयर कुठे गावचा अतिशय पण नाही रे त्याला फलंदाजी येते. आज आम्हाला वाटतं एकतरी द्या उतरवा त्याला वन डाऊनला तरी. आम्ही अंडरआर्म मॅच असू दे दोन मॅच असू दे अरे कोण जायच्या बरोबर बॅट घेऊन तिकडून तयार. बॅट्समन नेम काम तो थांबलो हाकलाय दिसणार नको. सिद्धार्थ सिद्धू सुनेदाचा सिद्धू अतिशय बॅट मध्ये याच्यात देखील ताकद असते. मॅजिक बॅटिंग करतो. एकच ओढेवाडी चौकार मारला होता अजून मला स्वप्नात दिसतो. हो आणि एक चांगला असा फटका मारण्याचा प्रयत्न दादूच्या बॅट मधून एक धाव मिळते. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळते ते बारा मौली यांच्याकडून.
अतिशय चांगलं असतं इथे आपल्याला क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. पुन्हा गोलंदाजीसाठी येतो तो बंटी अपंगे. तेवढा चांगला फटका बघी धावतात पीके. एवढा चांगला क्षेत्ररक्षण. मला वाटतं मयादाच्या हातात काय बॉल भेटत नाही. भात कमी खाल्लेला दिसतोय. एक धाव मिळते. धाव संख्या वाढते. संघाची धाव संख्या झाली येते 16. TCC या संघाची धाव संख्या 16 झालेली आहे. वेलनेसचे मॅनेजर श्रीराजे शिर्के यांनी व्यासपीठाकडे यायचं आहे. एनबीचा स्टार प्लेअर. पुन्हा माझा चेंडू बघा कॅच होते का तो. माझा किरण कॅच सोडू शकत नाही. खास कॅच साठी ओळखला. त्या 2 बिस्किट पुढे अतिशय चांगला असा प्रयत्न असतो. बघ कॅच साठी घेतलाय तो भैरवनाथ पॅन्थर्स या संघाकडे. भैरवगड हे सांभाच्या बरे कॅम्प तिकडे. धाव संख्या झाली 16. पुढचा चेंडू बंटी अपंग्याचा 16. 2 षटकांचा संघाची धाव संख्या होती. 17. सॉरी थोडीशी चूक झाली आहे. सॉरी. पुढचा चेंडू बंटी अपंग्याचा आणि फलंदाजीसाठी आला तो निखिल टाके. फलंदाजी करतो तो निखिल टाकणे आणि त्याला चेंडू बंटी अपंग्याचा. बघूया काय करतो निखिल. मायादाला काय बॉल भेटत नाही. माया तू फक्त फुटबॉल खेळतोस. काय चाललंय का तुझं. विकेटच्या पाठी एक बॉल अडवलेला नाही तो. एक धाव मिळते. धाव संख्या झाली 18. 3ऱ्या षटक चालू असताना भैरवगड पॅन्थर्स या संघाची गोलंदाजी 3रं षटक अतिशय चांगले असे झेल पकडला. 3 झेल इथे आपल्याला पाहायला मिळेल. पहिला झेल पकडला तो कदम सर याने. दुसरा नितेश शिर्के. त्याचप्रमाणे 3रा पकडला किरण पालशेतकर. पुन्हा एकदा चांगला मारे. बघूया पिकेटिंग काय पिकेटिंग देखील झेल भेटलेला आहे आणि बाद झालेला आहे तो निखिल. पॅकेजिंग करायला खास आहे. ठीक आहे तुझ्यासाठी 2 बिस्किट वाटतील. त्यामुळे तुझ्या ऐकतो रे या. तुला एक तुझ्या बायकोला एक. बॅट्समन नेम कोसांबे गावचा एक स्टायलिस्ट आयकॉन प्लेअर आर्यन टाके. बापूशेठ टाके यांचा सुपुत्र. TCC ची धुरा चालवणारा या पुढील भविष्याची तो आर्यन टाके. अतिशय चांगला असा हा प्लेअर अष्टपैलू. इथे बंटी अपंग्याचा पुढचा चेंडू आर्यनला. काहीसा न समजलेला चेंडू. अरे मायाला काय झाले का माझ्या. माया कुछ प्रॉब्लेम आहे का तेरा. धाव संख्या 18. फक्त 18 वर थांबवलेली आहे ती धाव संख्या. बंटी अपंग्याने चांगली अशी गोलंदाजी करून दाखवली आहे. 6-6च्या सरासरीने धाव संख्या होते TCC कुचांबे या संघाची. TCC कुचांबे मध्ये अतिशय गोलंदाजी अतिशय चांगली अशी पाहायला मिळते. मला वाटतं 2च चांगले असे एक फलंदाज आहेत TCC कुचांबे मध्ये. प्रणित असेल आणि परेश. बघूया सिद्धूच्या बॅटला बॉल लागला तर 100% सिक्स जाऊ शकतो. त्यात काही मात्र शंका नाही. कारण अतिशय तो देखील चांगला असा फलंदाज आहे तो सिद्धू गुराव. आणि गोलंदाजीसाठी येतात ते कदम सर. चांगला असा प्रयत्न कदम सर यांचा. स्वतः संघ मालक देखील आणि स्वतः कर्णधार देखील अतिशय चांगली अशी धुरा सांभाळतात ते भैरवगड पॅन्थर्स या संघाचे. यष्टीच्या मागे आपल्याला आता पाहायला मिळतो तो बंटी अपंगे. मैदानाला बोरिंगच्या बाजूला ठेवलेला आहे. चांगला प्रयत्न.
माझा पीके खुश होणार, झोपेच्या गोळ्या घेऊन झोपणार, झोप काय लागणार नाही आज. 2 कॅच, आयुष्यातल्या सर्वोत्कृष्ट कामगिरी. बस 4 बिस्किट पुढे तात्या शिर्के यांचे. बस झाली 4 दिवसाची सोय. आणि आता फलंदाजीसाठी जातो तो विनय जाधव. विनय दादा अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते. मला वाटतं संभा या संघामध्ये असेल. या TCC या संघामध्ये कुठले गावचे 3 देव आम्ही पाठवले. ब्रह्मा विष्णू महेश. नरेंद्र शिर्के असतील, संभाजी ओले असतील, दादू टाके असतील. गेल्या वर्षी एक लक्ष्मी दिली होती शंकर. चांगला फटका. मला वाटतं दिकल्या स्वरूपात धावा देणार आहेत पंच. धाव संख्या किती धावा या? एकच. धाव संख्येत भर. धाव संख्या होते फक्त 19. तानू दलगुरव अतिशय TCCचे चांगले असे समर्थक इथे आलेले आहेत. त्यांचा चांगला असा आशीर्वाद आहे TCC कुचांबे या संघाला. हो आणि बघूया कितीचा प्रयत्न ओंकार खेळ आहे. मला वाटतं त्या दिशेला किती धावा मिळतात. 1 धाव पूर्ण झाली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धावा देखील पूर्ण आणि 2 धावा पूर्ण झाल्या. संघाची धाव संख्या 21. चांगली अशी गोलंदाजी पाहायला मिळते ती कदम सर यांच्याकडून. अतिशय चांगला आपला संघ पुढे घेऊन जाताना कुठली गावचा हा संघ आहे. कदम सर यांचा अतिशय चांगला असं नियोजन होतं या स्पर्धेकरिता. या सर्वांना घेऊन एक चांगलं असं मैदान आणि हे बिग बॅश लीग भरवण्याचे मेन सूत्रधार असतील ते कदम सर. प्रथमेश खापरे असेल, त्याचप्रमाणे शैलेश मोरे असेल, आकाश काजवे, रोशन अपंगे आणि परेश ठाकरे. त्यानंतर कदम सर याने अतिशय चांगला असा हा हे सर्व या 8 गावांना घेऊन एक चांगली अशी लीग आपल्या समोर घेऊन आलेले आहेत. आणि तेवढाच आपण सर्व स्पर्धकांनी देखील त्यांना चांगली साथ दिला. चांगला फटका बघूया नितेश शिर्के काय करतो. 1 रन पूर्ण झाले. त्यांचा दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि बाद होतोय तो आर्यनच्या बॅट मधून. आम्हाला काय रन्स बघायचे होते पण आर्यन रनआउट झाले. इथे आणि धाव संख्या झाली आहे TCC कुचांबे या संघाची 22. धाव संख्या स्थिरावलेली. आता ज्यांना क्रिकेटमध्ये चांगला असा अनुभव आहे आणि यात सोडण्याचा देखील तेवढाच चांगला असा अनुभव आहे. मला वाटते 10-15 वर्षापूर्वी इथे मॅच व्हायच्या तेव्हा किती वेळा मॅन ऑफ द मॅच ची किताब पटकवलेले नरेंद्र शिर्के हे मैदानामध्ये उतरत आहेत. मला वाटतं कालपासून आज त्याला फलंदाजी करायला मिळते. जसे पुत्राने कामगिरी केली होती तशी आता पित्याला देखील करावी लागेल. बाप लेखाने 3 मॅन ऑफ द मॅच घरी घेऊन गेले. बघूया काय करतात नरेंद्र शिर्के. आणि गोलंदाजी करण्यात तो कोटरेगावचा भाऊजा म्हणजे आमचा किरण पालशेतकर. हो बघूया काय करतो आपल्या संघासाठी. हो तेवढा चांगला कॅच होती. बंटीला काही झेल पकडता आले नाही. तेवढंच गच्चा असं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. तेवढी चांगली असेल आपल्याला गोलंदाजी पाहायला मिळते ते किरण याची. मला खास करून ND11 चे सामना इथे पाहायला यायचं होता. माझं सत्यवान धाडवे हे या सामन्यामध्ये काय कामगिरी करणार होते पण आम्ही नाही येऊ शकलो. त्यांची फलंदाजी पण बघायची होती. रुसलाय पुढचा चेंडू किरण पाल शेतकऱ्याचा पंच निर्णय देतील. आणि वा तेवढं चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. ते बंटी अपंग याचं यष्टीच्या मागे मैदानात म्हणतोय हा असा बॉल पकडायचा होता. येस आत्ता मला माहित पडलं. हा मैदान नाही आपले चूक मान्य करायचे. विकास कदमली पण मान्य करायचे. छोटे छोटे चुका आपण फलंदाजीमध्ये दाखवा. धाव संख्या 23. 8 विकेट गेले. TCC कुचांब्या संघाची पडझड झालेली आहे. उचल ना काय ते विचार ना. सोहम झगडे हा
अंडरआर्मचा प्लेअर आहे, पण अतिशय इथे देखील मोठे फटके मारू शकतो. हा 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 काहीसा न समजलेला चेंडू. किरण पालशेतकर मला वाटतंय मागाशी झाली होती तुमची मॅच त्या रुपेश ओलेच्या ऐवजी तुम्ही किरण पालशेतकरला एक गोलंदाजी द्यायला पाहिजे होती कदम सर. आता तुम्हाला तुमची चूक समजत असेल. यस ना? येस, आम्हाला समजतंय. आता किरण पालशेतकर देखील एक तुमच्याकडे चांगला असा एक प्लेअर. तुम्ही ओ किरण चाडला, डोक्यावर बॉल टाकतोय, ओमकार अडवतोय का बघूया. नो. आणि एक धाव. 1+1 2 धावा. धाव संख्या आणि ब्रेक आहे. मला वाटतं नरेंद्र शिर्के संभाजी गाडीवर जर मारला तर तुम्हाला 1001 रुपया बाबू शेठ टाके यांच्याकडून द्यायचा लागणार आहे संभाजी गाडीवर. जरा चुकला असू दे, प्रयत्न करा दुसऱ्या. नाही तर सांबा आहे अजून मागे. सांबा घेतला नाही कशाला. ओके, शेवटचा चेंडू किरण पालशेतकर याचा नरेंद्र शिर्केला. मला वाटतं नरेंद्र शिर्के बघा आपल्या पुत्राने जसे मारलेली बॅटिंग तुम्ही काढा, तुम्ही पण मारू शकताय. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण सजवताना स्वतः कर्णधार कदम सर एवढ्या उन्हामध्ये सहजासहजी शक्य नाही म्हणून आम्ही फॉर्म भरले नाहीत. चांगला प्रयत्न आहे. जिंकण्याच्या धाव मिळते, बॉल थांबलाय तिथे पण अजून 2 धाव मिळतील मला. ओ आणि सोम बाद होते की काय नाही. बारामतीला दया आली, सोमला खेळू दे. विकास झगडे आहे आपले, सॉरी दीपक झगडे यांचा सुपुत्र आहे, खेळू दे. शेवटचा चेंडू. मला वाटतं सोहम झगडेसाठी ते बक्षीस आलेलं आहे 700 रुपयाचं. 2 आपल्या बॅट मधून चौकार लागले दीपक सुर्वे यांच्याकडून 700 रुपये. 700 एकच बॉल आहे, सॉरी एक चेंडू मध्ये एक मारला तरी पण 700 मारला. संपला. धाव संख्या झाली होती 26. धाव संख्या झाली फक्त 26. पण कॅप्टन टीसीसीचा भारी आहे, काही चमत्कार करू शकतो. अतिशय चांगला असा आपल्याला इथे आज सामना पाहायला मिळेल. 1200 बोलणार का पुढे? 1200 नो. पुढचा टॉर्च उडवण्यासाठी मी निमंत्रित करतो सावी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11 चा कर्णधाराने इथे व्यासपीठाकडे यायचं आहे. सावी स्पोर्ट्स आणि प्रशांत 11.
पंचांनी सामना चालू करून घ्यायचा आहे. फलंदाजी करण्यासाठी आलेले कुठले गावचे दोन नवोदित असे स्टार नितेश शिर्के आणि लोट्याचा स्टार ओमकार खैर याच्याकडे आम्ही कालपासून नजर लावून बसलेलो. ओमकार माझा आयकॉन प्लेअर. 20,000 पॉइंट ज्याच्यासाठी कदम सरांनी काढले. 20 रन स्वतःचे झाले असतील तरी पण नशीब आमचं. मला वाटते काल 5 षटकांचा सामना झाला आणि एका चेंडू मध्ये 3 धावा करून फक्त माझा भाव 30 चेंडू मैदानात उभा होता. एकच बॉल उचल ना, उचल काय म्हणते बघ ना. बोला ना, इकडे इकडे. आणि गोलंदाजी करण्यासाठी येतो तर TCC कोचांबे संघाकडून खरोखर अतिशय नावाजलेला गोलंदाज असा 15 वर्ष गोलंदाजी करतोय. अतिशय अचूक मारा टप्पा असतो तो निखिल टाके. टॉच कोणी अजून कोण राहिला? प्रशांत इलेव्हन, प्रशांत इलेव्हनचा कर्णधार मला वाटतं पहिला चेंडू निखिल टाके याचा आणि नितेश शिर्के याला बघूया काय होतो. नितेश शिर्केने आलेला आहे तो चेंडू नरेंद्र शिर्के यांच्या पर्यंत मुलगा होऊन देतोय वडिलांना. अरे शेवटीला बाप बाप होत आहे. एकच धावेवर समाधान मानावं लागतंय. बाप क्रिकेट मध्ये माहिर आहे, मुलगा ऑलराऊंडर आहे, वडील फक्त क्रिकेट मध्येच आहेत. मुलगा नांगरणी स्पर्धेमध्ये आहे, तुम्ही कबड्डी मध्ये आहे, क्रिकेट मध्ये आहे, बस एवढेच गेम असतात ना. पुढचा चेंडू निखिल टाके याचा. ओमकार खेळायला हेलिकॉप्टर शॉट मारायला प्रयत्न पण काही जमला नाही. मला वाटतं स्फोटक बल्लेबाजी आपल्याला फक्त ह्याच टीमकडे आहे. फक्त 2 प्लेयर ओमकार खैर आणि नितेश शिर्के. जरी दोघे उभे राहिले तर सहज शक्य आहे विजय. पण तेवढा चांगला गोलंदाज समोर आहे तो निखिल टाके. अतिशय चांगली अशी गोलंदाजी असते आपल्या TCC कोचांबे या संघासाठी. आणि तेवढा चांगलाचा कर्णधार, तेवढा चांगलाचं मार्गदर्शन आणि तेवढा चांगलाचं समर्थन तानुजी गुरव यांचं आहे. वाईट पंचांनी वाईट घोषित केले आहे. चेंडू धावसंख्येत भर होते, धावसंख्या होते 3. टार्गेट 27. जिंकण्यासाठी 27 धावांची गरज आहे. मी बाबूशेठ टाके यांना विनंती करतो की टॉच उडून घ्यायचा आहे. सावी स्पोर्ट्स आणि करण या प्रशांत इलेव्हन हे आले. जा बाबूशेठ, बाबूदा अपील चांगली आहे. फोटो काढाय बाबूचा रे शेदर तेवढा एका कालपासून एक काम होईल. मी बाबूशेठ टाके यांना विनंती करतो की टॉच उडून घ्यायचा आहे. बाबूशेठचा हात लागला पाहिजे. या दोन्ही मॅच चांगल्या होतील. एक फोटो काढायचा उभा आहे. उठना तेवढी मेहनत घेतो. उठला. पुढचा चेंडू निखिल याचा. बघूया काय करतो नितेश. काहीसा न समजलेला चेंडू. नितेश शिर्के याला 100% अतिशय चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. टच विन झालेले प्रशांत इलेव्हन आपला निर्णय काय काय करतो निखिल चांगली अशी गोलंदाजी करायला लागली. आज ओव्हर थांबवण्यासाठी मी बोललो होतो बरोबर. अतिशय चांगला क्रिकेटर आहे या संघाकडून. पूर्ण हा TCC संघच मला काही मैदानामध्ये काही गरज नव्हती. डॉट चेंडू आणि धाव संख्या स्थिरावलेली धाव संख्या होते 3.
अतिशय चांगली अशी गोलंदाजी केली. मी बोललोच होतो निखिल टाके एक अतिशय चांगला असा गोलंदाज आहे. त्याचप्रमाणे अतिशय चांगले असे गोलंदाज या संघामध्ये आहेत. TTCC कुचांबे या संघामध्ये निखिल टाके असेल, आर्यन टाके असेल, नरेश शिर्के असतील, दादू टाके असेल, त्याचप्रमाणे मला वाटते संभावली बाहेर असेल, अजून गोलंदाज विनायक जाधव असेल. खूप गोलंदाज आपल्याला या संघामध्ये पाहायला भेटतील. जिंकण्यासाठी 24 चेंडू आणि 24 धावांची गरज. भैरवगड पॅन्थर्स तेवढे चांगले असे प्रयत्न पाहायला मिळतात. अर्णव टाके यांचं खूप सहकार्य असतं संघाला हेल्पर म्हणून. आणि TTCC कुचांबे यांचे मेंटॉर, क्रिकेटचा की माहित नसेल ते चिराग चव्हाण. क्रिकेटचा की म्हणजे काय तो पण माहित नसेल, पण हे मेंटॉर टोप्या सांभाळायला. पुढची गोलंदाजी करण्यासाठी येतोय तो. अतिशय चांगली अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते या 2 दिवसामध्ये. आर्यन टाक्याचा तेवढं चांगलं असं मार्गदर्शन असतं परेश टाक्याचं. मी बोललो होतो धाव संख्या किती असू दे परेश त्यावर ताबा ठेवणार आणि चांगली अशी गोलंदाजी आपल्याला इथे पाहायला मिळेल आणि ती तेवढी चांगली अशी कडवी झुंज होईल. संघाच्या धावसंख्या बाजूला ओमकार त्याच्या वैयक्तिक धावसंख्या इथे श्रीधर राजे मोजतोय. फायनल अतिशय चांगला असा सामना. बघूया आता काय करतो तो ओमकार आणि काय नो चेंडू घोषित केलाय तो पंचाने आणि प्लेट. बघूया आता ओमकार प्लेटचा तरी फायदा उठवतोय का? तुम्हाला वाटतं 20 रन नाही अजून झाले कालपासून स्वतःचे 20,000 पॉइंट. दोन्ही स्टार प्लेअर, एक आयकॉन आणि एक 20,000 ज्याला पॉइंट लावले होते तो हा प्लेअर आपल्या इथे फलंदाजीसाठी पाहायला मिळेल. अरे काय प्लेट आहे, एक धाव मिळते. रन्स आहे 1 रन्स, 1 धाव मिळते. काहीच न समजलेला चेंडू. अतिशय चांगली अशी गोलंदाजी पाहिजे. उंच खुरा असा गोलंदाज आर्यन टाके. मला वाटतं भविष्यामध्ये चांगली अशी कामगिरी करेल तो क्रिकेटमध्ये तोच आर्यन. एवढी चांगली कामगिरी आपल्या संघासाठी आज करतोय. एक चांगली अशी गोलंदाजी करून गेलाय तो निखिल टाके. 3 फक्त धावसंख्या झाली आहे ती फक्त. दादा धावसंख्या झाली फक्त किती? 6 धावसंख्या झाली आहे ती. दुसरं षटक चालू असताना भैरवगड पॅन्थर्स या संघाची धावसंख्या झाली फक्त 6. बघूया ओमकारकर काय करतोय पुन्हा एकदा. ओमकार वर्सेस आर्यन. अरे ओमकारला कुछ समजता नहीं क्या? ओमकार चौक्याला लाव. ओमकार खैर याच्यासाठी बक्षीस आलेलं आहे. प्रत्येक चौकाराला 400 आणि प्रत्येक 6 ला 600. मार कर मजा. 1 धाव मिळते तिच्या स्वरूपामध्ये. धाव संख्या वाढते. असे संघाची धाव संख्या झालेली आहे ते फक्त 7. 1 धाव संख्या करून मला वाटतं की ओमकारला काहीच ताळमेळ जमत नाही फलंदाजीमध्ये आज. नाही तर खरोखर अतिशय आम्ही जेव्हा प्रॅक्टिस करताना हेच कारण रोजचे प्लेयर असतात त्यांना जोडायचं
आणि आज नवीन प्लेअर समोर काय करायचं हाच समजत नाही. पुढचा चेंडू आणि मारण्याचा प्रयत्न मला वाटतंय बघूया झेल घेतो तर सिद्धू गुरव आणि बाद झालेला आहे तो ओमकार. त्याला ओमकारला डिवचलेला आहे, कोणाला आम्हीच दिलं की माणूस असा मारायला जातो आणि बाद होऊन आपला प्राण सोडून जातो. आणि आपल्या संघाची धुरा सांभाळण्यासाठी स्वतः येतात ते कदम सर. मला वाटतं ते देखील तुफानी फलंदाजी करतील, एक अनुभव आहे क्रिकेटचा आणि तेवढंच क्रिकेटवर त्यांचं चांगलं असं प्रेम आहे. तेच कदम सर, त्यांनाच आपल्या संघासाठी आता उभं राहावं लागेल. कमीच कोण असला तरी मॅच अतिशय रंगतदारपणे चालवलेली आहे. मला माहिती आहे परेश टाके सहजासहजी मॅच सोडणार नाही, शेवटच्या बॉल पर्यंत घेऊन जाणार, कारण तेवढेच चांगले असे गोलंदाज आहेत ते TCC संघामध्ये. फलंदाजी नसली तरी काय आलं, गोलंदाजी अतिशय अचूक टप्प्यामध्ये मारा करणारे सर्व प्लेयर त्यांनी घेतले. तेवढं चांगलं असं अनुभव आहे, तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण आहे. क्षेत्ररक्षण मध्ये तुम्ही बघायला गेलात तर उमेश निकम सारखा या बेस्ट प्लेअर कोण नसेल, जर बेस्ट प्लेअरची ट्रॉफी असते तर मला वाटतं तोच घेऊन गेला असता. एक झेल बघितला आम्ही सकाळी लाईव्ह मध्ये. बघूया काय करतात ते कदम सर. मला वाटतं कदम सर 100% आपल्या संघाची धाव संख्या वाढवण्यात प्रयत्न करतील. आणि पुढचा चेंडू आर्यन टाके. ओहो, थोडीशी उंची कमी पडलेली आहे. उंची याच्यापेक्षा अजून नसते पण एवढी बस झाली, पण नाहीतर बाद झाली असते कदम सर. चांगला असा तरी प्रयत्न होता परेशाचा. धाव संख्येत बरे होते, धाव संख्या होते फक्त 8. संभाजी फक्त बाहेर न बोलतात. काल मस्त शूज बिल घालून आले होते, आज चप्पलवर आले. त्यांना माहिती आहे आपली आज जागा मैदानात नाही, आज आपण बाहेरनं तंबूत न ओरडायचं आहे. हा, वाटा भेटणार. धावसंख्या 8 आहे. मला वाटतं संघाची धाव संख्या वाढवायची असेल तर नितेश शिर्के याला प्रयत्न करावे लागतील. पण आपले वडील तिकडे आहेत, वडिलांनी तुमच्या सर्व बारीक सारीक तुमचे जे काय मायनस पॉइंट आहेत ते सर्व त्या संघाला सांगितलेले आहेत. वडिलांनी सांगितले माझ्या पोरग्याला इथं टप्पा टाका, माझा पोरगा कुठल्या टप्प्यावर मारतो. आज बाप वर्सेस लेख ही मॅच पाहायला मिळत आहे. बघूया कोण कोणात पडतोय भारी. मला वाटतं गोलंदाजीसाठी येतोय तो आता निखिल. अठरा चेंडू आणि 19 धावांची गरज असताना बघूया काय होतं. नितेश यालाच आपली बॅट तापवावी लागेल. चांगलासा क्षेत्ररक्षण सजवताना स्वतः कर्णधार परेश टाके, ज्याला क्रिकेटचा पूर्ण असा संपूर्ण अनुभव आहे. क्रिकेट मधला तालुका स्तरीय असू दे, जिल्हा स्तरीय असू दे, सर्व मॅचला हजेरी असतो आणि चांगला हौशी क्रिकेट मधला हा स्टार परेश. हो, नितेश शिर्केच्या बॅट मधून ग्रामपंचायतच्या दिशेने मारला चेंडू. मला वाटतं कालपासून रस्त्याच्या दिशेने चेंडू मारला फक्त नितेश शिर्के. काय खाऊन येतो काय माहिती नाही. मला वाटतंय नारायण सांबाराच्या जोरावर कामगिरी चालली. महादेव शेठ जिनगरे, केशव जिनगरे, रामभाऊ मोरे यांनी दिलेल्या नारायण सांबारा यांच्यापर्यंत चांगलं पोहोचलेलं आहे आणि यांनी चांगला समाचार घेऊन आज 6 मारलेला आहे. नितेश शिर्के याला बक्षीस लावू नका. ओमकार खैरला लावलं, बिचारा गेला तंबुकडे. क्षेत्ररक्षण चांगलं आहे, तेवढीच कामगिरी आपली आहे. पुढचा चेंडू निखिल याचा. निखिलला षटकार मारणार सहजासहजी सोपण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न. ओ माय गॉड, उम्या सोडणार नाही रे. उम्या आणि बॉल एक चांगला असा संपर्क आहे दोघांचा. उम्या निकम, मी मागाशीच बोललो होतो क्षेत्ररक्षण मध्ये स्टार आहे तो उम्या निकम. TCC कुचांब या संघाकडून पूर्ण TCCचे संघच घेऊन खेळतोय परेश टाके. धाव संख्या 14. नितेश शिर्के षटकारानंतर संघाची धाव संख्या वाढलेली आहे आणि जिंकण्यासाठी किती चेंडू आणि किती धाव संख्या देखील मी तुम्हाला सांगतो. स्वा चेंडू 13 धावांची गरज असताना बंटी अपंग मैदानामध्ये येतोय. एक उंच असा अष्टपैलू ज्याच्यासाठी 17,000 पॉइंट खर्च केले होते ते सरांनी, तोच हा पुण्यातून आलेला कुत्रेगावचा सुपुत्र बंटी अपंगे. कोण रे? पुढचा चेंडू निखिल टाके याचा.
अतिशय चांगली अशी मॅच इथे आपल्याला पाहायला मिळते. ओ आणि तिकडे स्वरूपात मला वाटतं 1 धाव मिळते. माझ्या घरात आहे, घरात आहे मी तुझ्या. पुन्हा एकदा मी रस्त्यावर देखील कोण असतील इथे आलेल्या सर्व क्रीडा प्रेमींचं मनापासून स्वागत करतोय. कोणाचं इथे हेतूचे सत्कार करून राहत असलं तर दिलगिरी व्यक्त करतो. राग म्हणायचा ना. आपली सर्वांची स्पर्धा 8 गावांची स्पर्धा आहे, पंचक्रोशीची. आपली मानाची बिग बॅश लीग पर्व पहिले. पुढचा चेंडू निकित टाके घेऊ. याचा बंटी आपण गेला. चांगली फलंदाजीसाठी जोडी उभी आहे. कदम सर असतील त्याचप्रमाणे बंटी अपंगे. ओ चांगला असा तिटकेला चेंडू बघे. 1 धाव पूर्ण केली आहे. चोंड्याचा परिणाम पाहायला मिळतोय. प्रणीतची काहीच चूक नाही. 2 धावा पूर्ण केल्या. तिसरा धावेचा देखील प्रयत्न आणि अति घाई संकटात कोणाला नेही ते समजेल. देव पावला आणि सर धावला. काय रन्स केला होता तो. असं ते सर झालं. चुकून रन्स भेटले. घ्या पदरात गोड मानून घ्या. बंटीला नाही तर शिव्यांचा मारा केला असतात. बंटी आपण अशा चुका करू नको. धाव संख्या 18. निकित टाकियाला अशा निकित टाकियाचा पुढचा चेंडू बघूया काय करतो निकित टाके. ओ हो तेवढा चांगलासा फटका मारलेला आहे. मला वाटतं सर एकदम प्लॅन करून ही मॅच खेळतायत. मोठे फटके मारायचे नाहीत. आपण दोघांनी थांबून राहून अतिशय छोटे छोटे फटके मारून आपल्या संघाला विजय देऊया प्राप्त करून. तेवढं चांगलं असं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. मी पुन्हा एकदा सांगतो सर्वांना की मॅच आता जो याच्यामध्ये विजय होईल तो थेट फायनल मध्ये प्रवेश करणार आहे संघ. जो या मॅच मध्ये विजय होणारा संघ डायरेक्ट फायनल मध्ये प्रवेश करेल. पुन्हा एकदा चांगला असा मारल्या चेंडू. बघूया किती धावा मिळतात. चौकाराच्या दिशेने बॉल जातोय. बघूया किती आर्यन अडवतोय का त्या बॉल थांबवतोय काय. 2 धावा पूर्ण झालेल्या आहेत. 2 धावेत समाधान मानावं लागतंय. 3 धाव संख्या वाढते. धाव संख्या झालेली आहे 22 जिंकण्यासाठी. 12 बॉल आणि फक्त 5. मला वाटतंय सरांनी षटकार मारायचा आहे आणि मॅच संपवायची आहे. जर सरांनी कोण बंटी आपण एक षटकार मारून एक मॅच संपवून टाका. जो सलग 7 सिक्सर मारेल तो मारू देऊन बसलेत प्लेयर त्यांना देण्यात येईल. 6 षटकार. कोण प्रशांत तुमचा निर्णय सांगा दादा. क्षेत्ररक्षण थँक्यू. ओके चावी पण तयार आहे. 6 षटकार मारले तर मारुती ओली म्हणतात मी बसलेले प्लेयर त्याला देऊन टाकेल. हे बघा स्वतः उठले. आणि ज्यांची खरोखर आम्हाला वाटत नितेश शिर्के असताना हा गोलंदाज आला पाहिजे होता. बाप वर्सेस लेक आपल्याला कामगिरी बघायला मिळाली असती. कोण कोणाच पडलं असतं भारी. पण या नरेश शिर्के गोलंदाजीसाठी आले. नरेंद्र मोदींच्या नंतर आमच्या नरेंद्र गावचे शिर्के नरेंद्र शिर्के. ओ आपल्याला जमेल तेच करा. बंटी अपंगे पाठी मॅच होणं बाकी आहे. तुम्हीच खड्डे पाडले होते KKPL ला. येस जे काही येईल तेच दाखवा. ते आम्ही बघायला इथे आलोय. दादू जडावलाय. दादू काय झालं. पालखी जडाली. हो पुन्हा मारले. जागुष्टे यांच्या दिशेने बघूया किती धावा मिळतात. कोण आहे तिकडे. यस 2 धावा पूर्ण झालेल्या. 3ऱ्या धावेचा प्रयत्न. मला वाटतं या 2 षटकामध्ये क्षेत्ररक्षण तेवढं चांगलं असं पाहायला नाही मिळालं. TCC गुचांबे या संघाचं. TCC गुचांबे या संघाचं चांगलं क्षेत्ररक्षण असतं तेवढंच गोलंदाजी देखील चांगली असते. TCC गुचांबे या संघाला एक साताऱ्यातून खास प्रत्येक वेळी सपोर्टसाठी येतो तो दिल्या. तो देखील इथे आलेला आहे. ओ सरांच्या बॅट मधून किती पूर्ण उंचवलेला चेंडू. ओ नाही चांगले प्रयत्न होते निकित टाकियाचे आणि झेल सुटलेला आहे. अनुरागची क्षेत्ररक्षण. बघूया किती धावा मिळाले आहेत ते. विजय झालेला संघ आहे तो
कदम सऱ्याचा आणि भैरवगड पॅन्थर्स गेलाय तो फायनल साठी विजय झालेला संघ आहे. निश्चितच विजयी संघाचा मॅचचा मानकरी ठरतोय. भेटूया अपंग